नमस्कार मित्रांनो, अविनाश सावंत ब्लॉगमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तुम्हाला आज आमच्या बागेतील झाडे दाखवणार आहोत किंवा आज मी बागेत आम्ही झाडे लागवड कशी केलेली आहे. आंब्याची झाडं आम्ही लावलेली आहेत, साधारण कलमे लावलेली आहेत, रत्ना, सिंधू, नीलम, केसर अशा विविध प्रकारची झाडे लावलेली आहेत. हे बघा. आणि तिथे शोषखंड आहे, नारळाची झाडं आहेत, तोरलीची वेल आहे लावलेली आहे, त्यानंतर चिकूचं झाड आहे, त्यानंतर खाली काजूची बाग आहे आणि नारळाची झाडे आम्ही लावली बऱ्यापैकी लावलेत. कढीपत्ता आहे, फुलझाडे आहेत लावलेली. ही काजूची बाग आहे, साधारण 15 ते 16 काजूची लागवड केलेली आहे. त्यानंतर 10 ते 12 आंब्याची विविध प्रकारची जातीची आम्ही लागवड केलेली आहे. ते आमचं घर आहे. केळीची लागवड केलेली आहे. कढीपत्ता आहे की जेवणासाठी किंवा घरगुती किचनसाठी लागतो विविध प्रकारे. त्यानंतर लिंबाचं हे कलम, लिंबाचं झाड, लिंबू कलम, फुलझाडे आहेत, चहाची पात आहे, गवती चहा पात. ती आपल्याला आयुर्वेदिक म्हणून आपण सध्या कोरोना काळात जी वापरली होती आणि रोजच्या रोज आपण चहामध्ये टाकण्यासाठी किंवा औषधीसाठी वापरतो ती चहाची पात. दुसरा एक खत प्रकल्प केला आहे, गांडूळ खतसाठी आम्ही केलेला आहे. पावसाळ्याच्या अगोदर केलं होतं, ते बहुतेक तयार झालं असेल आणि त्याला असं झाकून ठेवलेलं आहे जेणेकरून त्याला जास्त ऊन लागू नये. पावसाळा संपला आहे आणि पावसाळ्यानंतर जेव्हा मध्ये मध्ये खत टाकायची वेळ येते तेव्हा वेळेस आम्ही ते काढून टाकत असतो आणि त्याला मध्ये मध्ये आम्ही ते ॲड पण करत असतो. असं बऱ्याच शेतकऱ्यांनी ते करावं खत प्रकल्प, जेणेकरून आपल्या स्वतःच्या झाडांना खत विकत न आणता आपण स्वतः ते खत बनवून ते वापरू शकतो, जेणेकरून आपले पैसेसुद्धा सेव्ह होतील आणि आपण उत्तम शेतकरी बनू शकतो. हे लाकडे आहे आमचे आहेत आणि आमचं हे घर, पर्यटन परिसर, आमचं वावर आहे. त्यामध्ये आम्ही विविध प्रकारची झाडाची लागवड केलेली आहे. साधारण 9-1 गुंठा जमीन आहे, त्यामध्ये आम्ही घर आणि आमचं बाग ही लावलेली आहे. सगळ्या शेतकऱ्यांचे मी धन्यवाद देतो की आपण हा व्हिडिओ बघितलात. आपण सर्वांनी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत भविष्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र.